नमस्कार, मी शकुंतला बंगाळे. कसा आहे तुम्ही? मी तर ठीकच आहे बघा, आणि ठीकच राहायचं. माझं तर असंच असतंय, तुम्हाला तर माहीतच आहे. माझ्या मी कामातनं सवड काढून तुमच्या संग बोलायचं प्रयत्न चालू असतात माझे. तुम्हाला थोड्या दोन गोष्टी सांगायच्या माझ्या, मी काय काय केलं आहे, काय काय करते. आणि आज लई दिवसात ना मी टेरिस गार्डन आल्या. सकाळ सकाळचं मला लवकर जमत नाही, मग आज सगळं आवरलं, सगळ्याला जेवायला दिलं आणि आधी येऊन म्हणलं चला छोटासा तुम्हाला व्लॉग देऊया, बघायला म्हणजे कसं काय चाललं आहे काय नाही, टेरिस गार्डन काय काय लावलं आहे, आमचं काय काय चाललं आहे. काल तर कपडेचा सगळा दिवसभर कपडेच चालू होते, धुणं धुतलं सगळं, वरचं मोठं धुणं धुतलं. जत्रेमुळं कसं आहे सगळं आतलं सगळं काम झालं आणि बाहेरचं राहिलं होतं तेवढं धुणं आणि बाहेरचं झाडायचं, ते सगळं काल आवरून घेतलं. आणि आता आज बघा मी निवांत, आता सावलीत बराती जरा कोणामुळं लई येऊ लागले अंधार. तर आत्ता बघा माझं सगळं काम झालं, तरी आत्ता आणि भात लावला, भाजी आमटी असेल ते सगळं केलं. आणि आता मी तुम्हाला सांगते आज मी काय दाखवणार आहे तुम्हाला टेरिस गार्डनवरचं. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला काय लावलं आहे आणि कसं आलं आहे ते झाड. हे बघा हे झुकिनीचं झाड आहे आणि बघा छोट्या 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 कळ्या लागल्यात. हे बघा आत्ता छोट्या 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 कळ्या, एकदम रोप एकदम छोटं होतं. मला जरा काळजी लागायला लागली, म्हटलं बी काय खराब निघालं का काय, तर बी चांगलं आहे. हे बघा कसं छान आलं आहे. आणि अतुलचं प्रयत्न चालू असतं आहे, त्यामुळे हे मला काय लगेच सकाळ सकाळचं येता येत नाही. ते येऊन पाणी मारून खत काय असेल ते सगळं करून जातं आहे आपल्या झाडाला. काय काय लागलं आहे बघूयात. तर असं झुकीने जाता कळ्या लागल्यात आणि आता वांगी काढायला आल्यात. एक 5-6 वांगे आहेत ते काढायचं. आणि हे बघा निशिगंधाचे रोपं कसे छान आले आहेत. हे बघा इथे छान आल्यात रोपं आणि फुलं सु आता सगळी भरल्यात. हे बहार आलं आहे. अजून एक हे चौथं झाड आहे, त्या चौथ्या झाडाला अजून लागणार आहेत कळ्या. म्हणजे आता त्याचा हे आलं आहे, मोहर आला आहे त्याला. थोडंसं वर आण निघाल्यानंतर कळ्याचा असा गुच्छा दिसणार आहे तुम्हाला. अजून छोटा आहे, आत आहे ते. हे आत हे बघा हे थोडंसं दिसतं आहे इथं. हे बघा हे आता असं उंच झाल्यानंतर मग हे असं कळ्याचं दिसतं आहे, त्यामुळं अजून आतल्या आत असल्यामुळे दिसत नाही काय. आणि हे बघा आता वांगी काढून नेल्यात आधी थोडी, अजून लागल्यात आता. आता हे थोडे न्यायचे काढून. आणि असं चालू आहे नवीन नवीन फुलांचे झाडं. अतुल बघा आता हे दुसरं रोप लावलं आहे, जास्वंतीचंच आहे, पर हे जाडमध्ये आहे. असं जाड फुल असतं आहे आणि पाकळ्या जास्त असतात, एकावर एक गुप्पेदार असतं आहे. हे डबल पाकळीचं जास्वंत शेवंती बघा किती छान आल्या. मला वाईट शेवंती मी आणायला गेली, माझी म्हणजे रोपं होती माझ्या घरात, पर ते काय झालं काहीतरी अडचणीमुळं मग काढायला लागलं मला. मग काढल्यानंतर मी एक जण असं आणली इथं, तर त्यात मला पिवळीसवा शेवंतीचं रोप मिळालं. तर पिवळीसवा शेवंती तुम्हाला दाखवते आता. हे बघा हे वाईट आहे, वाईट शेवंती. हे बघा हे पिवळी शेवंती. तर असे म्हणजे फुलांचे प्रकार वेगवेगळे. हे बघा हे गौरी, हे आहे शोचं झाड आहे, हे लव्हेंडर कलर आहे. तर असे सगळ्या प्रकारचे मला जशी होईल तर असं जरा ग्रो बॅग आणायच्यात, काहीतरी अडचणींमुळं जर राहिल्यात. आता बघूया आता ग्रो बॅगला कधी नंबर लागतो या. आणि हे तिथं बघा झेंडूचं रोप डबल दात्यात कळ्या हे आपलं पाकळ्या पडून ते उगून आले बघा झेंडूचं. आणि हे सुद्धा दुसऱ्यांदा आले पडून रोप, ते पाकळ्या पडल्या की ते रोप तयार होते त्याचं. आणि हे बघा इथं सुद्धा टोमॅटो लागले लाल लाल. आणि अजून दाखवते तुम्हाला सिंगल जास्वंती दाखवते. हे बघा सिंगल जास्वंती आणि ती डबल जास्वंती आहे. असे म्हणजे प्रकार वेगवेगळे लावल्यात. आणि आता अजून दाखवते तुम्हाला जास्वंतीचा प्रकार. हे बघा ही पिंक जास्वंती. तर असं माझं वेगवेगळ्या प्रकारची रोपं म्हणजे मी आणून लावत असते. हे बघा ही देसी गुलाब आपलं. आणि हे आहे ते हे व्हाईट आहे जास्वंतीचंच प्रकार. हे बघा कळी लागल्या. हे मला उन्हामुळे जास्त लवकर दिसत नाही. हां हे बघा आता कळ्या भरल्यात. आता हे उद्या नाही तर परवा दिवशी फुल लागेल, आधी लागून गेलं आहे. आणि हे बघा गुलाबचं इथं हे एक जास्वंतीचं प्रकार आहे, आईस्क्रीम कलर आहे. आणि हे बघा आपलं ब्रह्मकमळ, शंकरजीचे पिंडसारखं फुल येतं आहे तुम्हाला माहीत असणार. हे बघा ब्रह्मकमळचं आलं आहे. आता बघूया कधी फुल लागतं आहे,
फूल लागल्यानंतर तुम्हाला मिळणारच आहे बघायला. आता हे झाडं सुद्धा जरा जुनी झाली आहेत, आता हे काढून मला टमाटरची दुसरी रोपं लावायच्यात. बघूया आता कधी होतं आहे, टाईम मिळतो आहे, टाईम मिळून झालं आहे, त्यामुळे माझं जरा टेरेस गार्डनवर यायचं कमी झालं आहे, घरात छोटी बाळा असल्यामुळं. आणि आता जत्रेचं सगळं 8 दिवस त्यातच गेलं, तर आता तुम्हाला सगळं टेरेस गार्डन मी कशी कशी कुठली कुठली झाडं लावले आहेत हे तर बघा. हे आळू मद्रास, हे बघा, हे अंजीरचं झाड आहे. आणि हे अंजीरला गाईज मी हे